डेंटल क्लिनिक, पत्ता पाटणकर कॉम्प्लेक्स नियर सारस्वत बँक, फर्स्ट फ्लोअर, मेन रोड, देवगड. संपर्क डॉक्टर समीर मरगज, 02364 261761. शिवसेनेत बंडखोरी करत एकनाथ शिंदे यांनी वेगळी चूल मांडत शिवसेना आणि पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना शह दिलाय. आता एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना आमदारांचं संख्याबळ वाढत असतानाच भाजपनं शिंदे गटाला उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्याची माहिती समोर येते. दरम्यान नव्या सरकारचा शपथविधी रविवारी होणार असल्याची माहिती हाती आली आहे. शपथविधीच्या हालचाली सुरू झाल्यात. भाजपनं शिंदे गटाला उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्याची माहिती देखील समोर येते. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी 2019 मध्ये स्थापन केलेल्या 80 तासांच्या सरकारमध्ये अजित पवारांना असलेली ऑफरच शिंदेंना भाजपनं दिल्याची माहिती समोर येते. उपमुख्यमंत्री पदासह 12 मंत्रिपदं शिंदे गटाला मिळतील अशी शक्यता आहे. शिंदे गटाला मंत्रिमंडळाच्या एकूण क्षमतेच्या 25% खाती मिळण्याची शक्यता आहे. शिंदेंसह 10 जणांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी शक्यता आहे. सध्याच्या मंत्रिमंडळातल्या 6 मंत्र्यांचा शिंदे गटाला पाठिंबा आहे. त्या 6ही मंत्र्यांना नव्या सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी शक्यता आहे. शिवसेनेचे एकामागून एक आमदार एकनाथ शिंदेंच्या गटात जात असताना काँग्रेसच्या पायाखालची जमीन सरकली आहे. दरम्यान सरकार कोसळण्याची वेळ आल्यास मध्यवधी निवडणुका नको असा सूर काँग्रेस आमदारांकडून पुढे येतोय. निवडणुका नको, वेळ आल्यास विरोधी बाकांवर बसू अशी मागणी काँग्रेस आमदारांनी कमलनाथांकडे केली आहे. विधानसभा बरखास्त करू नका अशी मागणी काँग्रेस आमदारांनी केली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.